नमस्ते. आज आम्ही जरा वेगळं शूट करायला चाललो आहे. वेगळं म्हणजे आता एवढं गावामध्ये आणि ते पण वरती सड्यावरती ते गवत पिकायचं ना तिकडे. आता तुम्हाला दाखवते तिथे काय केलंय ते. आम्हाला भाचं आहे. शिवम नाव काय आपलं तिकडे आपण जातो तिकडे? किरवंद फार्म. म्हणजे असे टर्न्स असतात ना गावी गावी. एक काजरगड्डी ना. हा कसला टर्न? सोमेश्वर फाटा. सोमेश्वर. आता हे आपण कुठे आलोय? हा कसला ब्रिज आहे? सोमेश्वरचा ब्रिज. सोमेश्वर आणि रत्नागिरीला जोडणारा ब्रिज आहे. सोमेश्वर रत्नागिरीला जोडणारा ब्रिज. ह्याच्या वा वा. आता नाही. काय पाहिजे तुला? कुठे खाऊ? तिकडे बघ पुढे बघ गाडी बघ. अच्छा हिला म्हणजे यायच्या अगोदरच गादी माहिती होती का ती? माहिती आहे रस्त्याने ती जाते ना. आता हा चढण बघा. चढण किती वरती आहे. हा तुम्हाला दिसत नसेल पण ऍक्च्युली हा स्लोप एवढा मोठा स्लोप आणि एवढी वरती चढण आहे ना. गावाचे रस्ते मग जरा वेगळेच असतात ना. तिकडेच असतात. चढण उतरण चढण उतरण असे असतात. आणि रत्नागिरी अजून एक वस्तूसाठी किंवा आपण बोलू शकतो फेमस आहे ती आपली लाल माती ना. लाल माती जास्त फेमस म्हणजे लाल माती. रस्ताच बघ आपला कसा लाल आहे. आता इथे आम्ही ट्रॅव्हलिंग करून आलेलो आहे. गाडी पार्क केलेली आहे आणि आपल्याला जे फार्म हाऊस बघायचं ते आम्ही फार्म हाऊस मध्ये एंटर केलेलं आहे. सर्वात आधी फार्म हाऊस ज्यांचा आहे आपण त्यांना नाव विचारूया. हे आमचे मामा. मामा तुमचं नाव? शिरीकी. आता सर्वात आधी त्यांचा फार्म हाऊस बघूया आपण. तुमचे मी पेट्स पण दाखव जरा. दाखव मामा. ह्याचं नाव? राजू. हा एक पेट. अजून मला दिसली होती ही कॅट. ह्या कॅटचं नाव? पेप्सी. मम्मी पेप्सी. ह्याचे हिचे डोळे बघा जरा. ह्याचं नाव? हा तिसरा पेट. हा चौथा. ह्याचं नाव? रॉकी. आणि एक आहे तिकडे पाठी. हिचं नाव? बोका. काय नाव आहे ह्याचा? मामा आता आपला फार्म हाऊस दाखवा. एक अंडी. फ्रेश अंडा. घेतो का? चला पाय खाली अंडी असते. बापरे बाप. मामा हे काय टाकता तुम्ही? खाणं ते कोंबडींचं खाणं. आणि आपले हे गावठी ना सर्व? गावठी सर्व. आता इकडे एक झालं. आता तिकडे. आता इथे काय मामा? ही कोंबड्यांची पोटरी. अंडी आहेत. अंडी घातलेली आहेत 20. किती आहेत? आता आपण जमा करणार आहे ह्याच्यात. आता बघूया ट्रे मध्ये किती येतात. आणि हे झाडं घातली ती काजू कळम. हे आपलं काजू. आंबा. हे हापूस आंबा ना. आंबा. केसर आंबा. हे नवीन प्लांट केलेत ना सर्व. आता जून महिन्यात केलेले. मम्मी तू बोलली आता ते बिरबिरीत म्हणजे काय दाखव. मिरमिरीत पान वास येतो. मिरमिरीत काजू का? सुगंध बघ. है ना. हा म्हणजे ह्याचा काय समजून येतं असं? मिरमिरीत काजू येतात त्याला. येतात चांगले का? आणि ते असे लावायला लागतात ना हापूस आंब्याचे. असे लावायला लागतात. तू किती केले अंडे जमा? आता मी 7 जमा केले. म्हणजे असे खाली पण असतील काय कुठे पण पडलेले? पण त्यांच्यासाठी जागा केलेली आपण. ही वाली अंडी घालण्यासाठी. आता हे अंडी तर आपले एकदम बोलतात ना मशीन अंडी नाहीत. हे आपले ओरिजिनल अंडी है ना.
ती कोंबडीने घातलेली आहे. आणि बाकी आपल्याला जे कधी कधी मशीनचे होतात ते होय, बाकीचे. होय. 1 2 3 4 5 6 7 तर दिसतात आहेत. आता हे अंडी आपण सेल करायची ना हो? हो. आता अंडे किती जमा झाले आपले? 22 आहे ते. 22 अंडी. 22 अंडी आहे ती. आता हा फार्म पण न्यू फार्म आहे ना? अजून अंडी घालायला सुरुवात नाही झाली. ही आता लेटेस्ट चालू झालेली आहे थोडी. म्हणजे ते न्यू फार्म बोलू शकतो. जेव्हा ओल्ड होईल तेव्हा हे असे ट्रे वाढत जातील. कोविडच्यात आपला हा आता चालू केलं 5वा महिना चालू आहे. हा इथे आतमध्ये आतमध्ये काय पिल्लं? ये मम्मी. आता आतमध्ये काय बघून सांग मला. आतमध्ये छोटी छोटी पिल्लं आहेत. वा, म्हणजे हे पिल्लं पण आपण ग्रो होणार, आता मोठी होणार आहे ना. होय. आणि आपली 1 महिन्याची आहे. 1 महिने 15 ते 20 दिवसाची. सांडलं पाणी. हे कधी जमा केलेले? कालची नाही. म्हणजे कालची आजची करून 2-1.5 ट्रे झाले मला असं वाटतंय. जास्त 2 साठे असतील. तर बघूया किती ट्रे जमा होतात. हा बाय बाय घे. हे बघ काय नाही करत घे. आता आपण पोल्ट्री बघितलेली. हा, पोल्ट्री सर्व बघितली. आता पोल्ट्रीचा विषय साईडला झाला. आता आपण याच्यात जे मेन आपला उद्देश आहे ते फार्मचा, काजू बी लागवड आणि आंबा लागवड. याच्यात आपण केसरचं प्लांटेशन केलेलं आहे आणि वेंगुर्ला 4 नंबर जातीच्या झाडांचं आपण इथे केलेलं आहे. प्लस हापूस आंब्यांचं जो प्लांटेशन आहे हे सप्टेंबर महिन्यात लागवड आहे. आणि बघ काजू आले पण आहे. काजू आले पण. ऍक्च्युली मोहर कुटायचा असतो हा, पण आम्ही विचार केलेला मोहर नाही कुठला ते काय आहे, आपण प्रयोग करूया काय विषय. हा प्रोडक्ट म्हणजे रेडी आहे का? हा नाही, अजून ह्याला 7-8 दिवस लागतील. मोठा अजून होणार आहे हा. आणि हा आपल्याला पिकेल. खायचं असेल ना तर ते लाल फळ लाल आपल्याला होईल, खायचं असेल तर 2-3 दिवस लागतील. हा हा. आणि तसे आपल्या काजूचे गर आपल्याला काढायचे आहेत ना, तर तशी ती बी तयार झाली आहे. हे गर आहे, त्याच्यामध्ये गर आहे. कापून आपण भाजी पण बनवू शकतो. आता हा काजू जरा वेगळाच आहे. हा, व याचे वेगवेगळे कलर असतात ह्याचे का? आणि जाती असतात वेगळे बियांचे. हा. मी तोपर्यंत बघ. हा, तर 2 दिवसात काजू तयार होईल. त्याचं बोंड आहे ना काजू, ते खायला 2 दिवसात रेडी होईल. म्हणजे आपण हे वरती खातो ते एक दिवस. वरचं खातो ना फळ, ते 2-3 हे वेंगुर्ला 4 नंबर जात आहे काजूची. आणि हे बिया पण हा पण बिया रेडी ना तर 7 दिवसांनी. रेडी आहे. याचा आता हे दोन दिवसात होईल. हे आता सुद्धा काढू शकते, झालेलं आहे. तसं काय अजून आपण काजूचं उत्पन्न काय नाही, आपल्याला बी उपयोगी फक्त. हाकातला झाड चहापत्तीचे रोप लावू. चायपत्ती पातीच्या. हे बघ, आपण चहामध्ये वापरू शकतो. वास सुगंध कसं. हा, हे चाट टाकलं ना तुला मस्त चहा लागते. ही जेव्हा आम्ही जागा होती ना, आम्ही लहानपणापासून आमच्या वडिलांनी घेतलेली जागा आहे ही. आणि इथे आम्ही पहिले ना गवत काढायला यायचो. जेव्हा गाई बैल गवत खातात ना, ते गवत इथे होतं. तेव्हा आम्ही जेवण घेऊन यायचो ना, ते कुंभियाच्या झाडाखाली आम्ही इथे जेवायचो. म्हणजे हा झाड तेवढा जुना आहे. हा, जुना झाड आहे तो, कुंभियाचा झाड आहे. तुम्ही लहान होते तेव्हा जेवायला यायचे? तेव्हा यायचो आम्ही इथे जेवण टोपल्यात घेऊन यायचो. 35 वर्षापूर्वी आहे तो. हा बापरे. इकडे बसायचे का तुम्ही? हा, इकडे या झाडाखाली इथे आम्ही जेवायला बसायचो. आता हाकातला झाड. हे टोमॅटोचं झाड लावलेलं आहे आपण इथे. हा, लागलेले ना टोमॅटो. हे आता होणार 15 दिवस 4 महिना. करवंदा बघ. आता बाबू काय मागते? करवंद. खाऊन दाखव बाबू. ही कच्ची करवंद मस्त लागतात. कच्ची करवंद कैरीसारखी लागतात. आंबट. कैरीसारखा लागतं. कैरीसारखी लागतं कच्ची. याची चटणी पण बनवतात. आम्ही पहिलं काय करायचो, ही करवंद काली काली पिकलीत ना, ती नेऊन आम्ही ना बाजारात नेऊन त्याच्यावर सुकट आणायची. ते चीज चकट खायचं आहे ना? ते तसंच खायचं. हे चिक आले त्याच्या सकट खायचं ना? हा, त्याला काय नाही होत. मस्त आंबट लागलं ते. चटणी बनवून एक खाल्ला तरी ते चटणीसारखं वाटलं मला, एकदम आंबट. एकदम हे मस्त वाटतं ना, प्रोफेशनली लावल्यासारखं वाटतं मम्मी. ह्याला कंपाऊंड केलेलं आधी. आता हे बघून ज्याची ज्याची जागा आहे ना, तर ते लोक थोड्या दिवसांनी तेच करणार आहेत. हे इकडे ना, हा. या बाबा सर्व डेव्हलपमेंट करा, तेवढं ग्रीनरी वाढेल आपल्या इकडे. हो ना. ग्रीनरी वाढेल, प्रोडक्ट चांगले ओरिजिनल मिळतील आपल्याला. आपण हे झाडाला पकडू शकतो काय असं? ट्राय करूया. कर. काटे आहेत ते हो. लागले ते काटे आहेत त्याला, असं वरतून वाटतं काय, पण त्याला टोक आहे इकडे. तो काय म्हणजे काटे आहे ते, काट्यावाला झाड आहे ते. आणि हा आपण कशासाठी युज करतो? होळीसाठी. हे आपण असे ह्याला काजू बोलतात.
त्याची बी काढून टाकली आहे. आता मला बोंड पाहिजे खायला म्हणून हे काजू खायला घेतलाय. कसं आहे आंबट मस्त आहे. गोड आहे किती वर्षांनी मी काजू खात असेल आता. आणि ते पण फार्म मध्ये डायरेक्ट. फ्रेश. आता हा व्लॉग असा होता की आपण इकडे येऊन सर्व कोंबडी पालन बघितले, अंडे बघितले, आपण फार्मिंग बघितली, आपण आंबे कसे लावले ते बघितले, काजूचे म्हणजे ग्रोथ कशी, आपण प्लांटेशन हे सर्व बघितलं आपल्याला ह्या ब्लॉग मध्ये. अजून काय खूप काय आपल्याला दाखवलेली आहे, पिकं दाखवली. आणि हे बोलतात ना ह्यांच्याकडे जे फायनल प्रोडक्ट जे 2, 3, 5 वर्षांचे प्रोडक्ट मिळणार आहेत आपल्या सर्वांना ते ओरिजिनल असणार आहेत. बरोबर. हे आपलं जीवामृत आणि शेणखतावरच डिपेंड आहे सगळे. म्हणजे कोणते बाकी केमिकल फर्टिलायझर वापरले नाहीत इकडे आणि मला दिसले पण नाही. मी चेक करत होतो, बाकी सर्व नॅचरल आहेत. आणि इकडे सर्व मग नंतर त्यांचा प्लॅन आहे ते ऑर्गॅनिक बनवायचं तुमचं. कोविडच्या याच्यात आपल्याला जो का वेळ मिळाला, सगळे कामधंदे बंद होते, त्याच्यात आपण हे थोडं डेव्हलपमेंट करत गेलेलो आहे. झाडं शिकायचं काम चालू आहे. झाडं शिपायचे म्हणजे आता हे पाणी किती लागेल? अंडा 2 अंडा. म्हणजे एवढा जो पाणी आपल्याला लागणार एका झाडाला शिंपायला. मासे आपल्याला एवढे सर्व शिंपावे लागतात का? करून जातात खाली. तारीख किती? महिना कोणता आहे? ऑक्टोबर. काय हे कशी हे बोंड खायला लागले. आता व्लॉग तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये सांगा. असेच काहीतरी वेगवेगळे आम्ही तुम्हाला दाखवणार, ज्याच्यात आपल्याला नॉलेज पण मिळणार, आपल्याला गाव पण आपल्याला बघायला मिळेल. आणि गावातले जे फार्मर म्हणू शकतात किंवा जे माणसं म्हणतात ते ओरिजिनल प्रोडक्ट आपल्याला सेल करतील फ्युचरमध्ये. आपल्याला हा फायदा तर नक्कीच होणार आहे. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आणि मम्मी लाईक करा आणि घंटी वाजवा. आणि शुभम कीर आणि त्यांच्या फॅमिलीला आपल्याला हे सर्व दाखवण्याबद्दल थँक्यू.